नमस्कार. माझ्या सर्व प्रिय मित्रांनो आणि पॉवर इलेक्ट्रिकल बंधूंनो आणि पॉवर वर्कर बंधूंनो, मी अनेक दिवसापासून सांगून राहिलो की कमी क्लिअरन्सेस ज्या ठिकाणी आहेत, घराला, बिल्डिंगला किंवा इतर ठिकाणी लोक सर्रास PVC पाईप वापरतात. केवळ त्यामुळे फक्त एक समाधान भेटते की आपण सुरक्षित आहोत, पण नाही. हा PVC पाईप कंडक्टरवर चढवून आपण सुरक्षित आहोत असं समजणं अतिशय चुकीचं आहे. ह्यापूर्वीसुद्धा मी अनेक वेळा सांगितलं, काही व्हिडिओ दाखवले की समजा तुमच्या घराजवळून लाईन गेली, त्याच्यावर तुम्ही PVC पाईप चढवला आहे, पण समजा ती तार जर तुटली तर तुटल्याबरोबर पहिले PVC पाईप जमिनीला टेकेल आणि कंडक्टर जमिनीला टेकणार नाही, त्यामुळे लाईन ट्रिप होणार नाही. आणि मग जो लाईनचा तुटलेला दुसरा भाग असतो त्याला बॅक फिरवून कोणाचाही त्याला हात लागल्यास माणूस इलेक्ट्रोक्यूट होऊ शकतो. ही गोष्ट आज कोणीही लक्षात घेऊन नाही राहिलं. दुसरं असं मी सांगितलं होतं की कंडक्टरवर पाईप चढवल्यामुळे पाईप गरम होऊन एजिंगमुळे आणि उन्हाळा पावसाळा हिवाळा या सीझनमधून त्याला जावं लागल्यामुळे त्याला बऱ्याच वेळा छिद्र पडतात आणि पाणी पडला की मग ज्या तारेमध्ये करंट आहे त्याच्यातून थेंब थेंब पाणी चढलं किंवा तर मग खाली ज्या ठिकाणी हे पाणी ज्याच्या अंगावर पडेल त्यालासुद्धा धोका पोहोचू शकतो. मग कुणीही ऐकायला तयार नाही. आणि असाच एक व्हिडिओ टाकला होता की PVC पाईप ब्रेक झाल्यामुळे केवढा मोठा जबरदस्त अपघात झाला होता. आता हा एक असाच प्रसंग मी आपणास एका व्हिडिओद्वारे दाखवत आहे. पण त्याच्या अगोदर मी तो प्रसंग कसा आहे ते वाचून दाखवतो. दी ओव्हरहेड लाईन कंडक्टर्स आर सीन टू बी PVC पाईप कवर्ड. म्हणजे ही जी लाईन आहे, या लाईनवरची वरच्या तारा आहेत त्याच्यावर PVC पाईप चढवलेला आहे. आणि या ॲक्च्युअली लॉट ऑफ बर्ड्स आर शूटिंग ऑन द कंडक्टर्स. आणि या कंडक्टरवरचे भक्कम पक्षी बसलेले आहेत. व्हेन दे सायमल्टेनियसली फ्लेw अवे, शॉर्ट सर्किट टूक प्लेस बाय ब्रिजिंग द गॅप बिटवीन द कंडक्टर्स फेस टू फेस बाय बर्ड्स अँड लॉट ऑफ बर्ड्स डाईड. म्हणजे काय झालं की इथे भरपूर पक्षी बसले आणि एकदम ते उडाले. एकदम उडताना काय होतं की पक्षी पहिले एकदम पूर्ण शरीराने कंडक्टर दाबतो आणि मग कंडक्टर त्याला अपवर्ड थर्स्ट देतो. असं सगळ्या पक्ष्यांनी थर्स्ट दिल्यामुळे एकदम कंडक्टर हालतात, एकमेकांना ठोकतात आणि त्यामुळे मग स्पार्किंग होऊन ब्रेकडाऊन होते किंवा आग लागते किंवा मोठा आवाज होतो. त्यामुळं काय झालं, भरपूर पक्षी मराले, मरण पावले, जळाले म्हणा का इलेक्ट्रिक झाले. नो वन कॅन डू एनिथिंग. इट इज द हॅबिट ऑफ बर्ड्स टू सिट डाऊन ऑन ओव्हरहेड लाईन इन ग्रुप अँड फ्लाय टुगेदर. या पक्ष्यांच्या अशा उडण्यामुळे सुद्धा ज्या ठिकाणी स्पेसर लावले नाहीत LT लाईनला त्या ठिकाणी स्पार्किंग होऊन भरपूर लोकांची पिकं जळाली आहेत, गंजांना आगी लागल्या आहेत. पण कोणीही ऐकायला तयार नाही आणि स्पेसर लावायला तयार नाही. म्हणजेच माझा सांगायचा मुद्दा असा की कृपया आपल्या घराजवळून लाईन जात असेल तर तिच्यावर तुम्ही PVC पाईप चढवला म्हणजे तुम्ही सुरक्षित आहे हे कृपया समजू नका. आता प्रात्यक्षिकासाठी आपणास हा व्हिडिओ दाखवत आहे, त्याच्यानंतर मी बोलणार आहे. पहा.
thick they are. Look at these lines. Starting to droop. Yeah. They're starting to get farther out that second line over there too. Well, there they go. Oh, God. They're running out of power. Yeah, baby. पहा मंडळी, पहा किती पक्षी मरून पडले. केवळ हा PVC पाईप सुरक्षित आहे असं समजून. म्हणून कृपया तुमच्या घराजवळून भिंतीला लागून पत्र्याला लागून ज्या लाईनी गेल्यात त्याच्यावर तुम्ही PVC पाईप चढवला असेल तर तुम्ही सुरक्षित नाही याची कृपया नोंद घ्या. आणि मग CEA रेग्युलेशन 2010 रेग्युलेशन 63 प्रमाणे पूर्ण कार्यवाही करून तुमच्या घरापासूनची कंडक्टरची अंतरं वाढवून घ्या. नाहीतर तुम्ही पुढच्या पिढीसाठी हा मृत्यूचा सापळा तयार करून ठेवला आहे असं कुणीही म्हणेल जर पुढे वीज अपघात झाला तर. असं मंडळी, जास्त बोललो असेल तर माफ करा, पण सेफ्टी फर्स्ट. जीवापेक्षा कोणत्याही गोष्टीला जास्त किंमत नाही. तात्पुरती बचत पुढे फार महागात पडू शकते. मायसेल्फ रामदास खंडागळे, रिटायर्ड चीफ इंजिनियर MSEB and National Safety Council member. Kindly subscribe to my YouTube video channel for such safety related videos because I will not be in a position to send all these videos to each and everybody for this education safety awareness purposes. Thank you.